हॅलो, नमस्कार. फायनली मी माझ्या घरी आलेली आहे. रात्री आमचे अहो आम्हाला घ्यायला आले होते, परंतु मला रात्री शूट करणं झालं नाही. आणि आता आम्ही आमच्या घरी पोहोचलो, म्हणजे आज सकाळ झालेली आहे. आज सकाळचे वाजलेले आहेत जवळपास 8, आणि माझं थोडंसं आवरलेलं आहे. परंतु किचनकडं आले तर किचनचा सगळा अस्ताव्यस्त झालेला आहे किचन. तरी इथे बघा, कारण कसं होतं, हेही थोडंफार काहीतरी खात असतील, कारण की मी नसल्याच्या नंतर आम्ही चौघेच घरात राहतो. मी, आम्ही दोघं, माझी दोन्ही मुलं, त्यामुळे त्यांना घरात खायलाही म्हणजे करायलाही कोणी नव्हतं. त्याच्यामुळे त्यांनी घरात खूप सारा पसारा करून ठेवला आहे आणि आता मला तो आवरायचा आहे. तर चला, आज म्हटलं थोडंसं शेअर करावं. आणि इथून पुढे शक्यतो तुमच्यासाठी व्लॉग्स येत राहतील. माहेरी कसं झालं, मला शूट करणं नाही झालं आणि मध्ये केले होते शूट, परंतु यूट्यूबचा काहीतरी प्रॉब्लेम होता आणि अपलोडिंग होत नव्हतं, त्यामुळे शूट केलेले व्हिडिओही तुमच्यापर्यंत पोहोचले नाही. आणि ते व्हिडिओ आता नंतर करण्यात काही पॉईंट नाही असं मला वाटतं, त्यामुळे आता माझं थोडंसं बऱ्यापैकी आवरलं आहे आंघोळ वगैरे, आणि आता मी थोडंसं किचन आवरते. तर चला, तुमच्याशी बऱ्यापैकी आज शेअर करेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं, 1:11 केकसुद्धा द्यायचा. तर आता वाजलेले आहेत सकाळचे 8, इथे बघा घड्याळात वाजलेले आहेत 8, आणि आपण आता सुरुवात करूयात काम करायला. तर आता मी केलेली आहे कामाला सुरुवात, आणि सगळ्यात अगोदर किचनपासून, कारण की आता बनवायचा होता चहा. थोडंसं थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे सकाळी उठलं की चहा कधी घेईल असं होतं, त्यामुळे सगळ्यात अगोदर किचन क्लीन करून घेऊयात. आणि थोडासा पसारा आहे, परंतु इग्नोर करा, कारण की मी 1-4-5 दिवस घरात नव्हते. आणि एक आपण लेडीज नसलो, माहेरून आल्याच्या नंतर घरात किती आवरावं लागतं हे सगळ्यांना तुम्हाला माहीत आहे. आणि आता सगळ्यात अगोदर थोडासा किचन क्लीन करून घेते. तसं यांनी थोडंफार काही जेवण बनवलं होतं, त्यामुळे थोडंफार मेसी होतं, जास्तही नाही. परंतु एक आपण नसलो की सगळं कसं अगदी अस्ताव्यस्त होऊन जातं, त्यामुळे सगळं क्लीन करून घेते. आणि त्यानंतर चहा, आणि दूधवाल्यालासुद्धा माझा फोन करून झाला आहे, परंतु दूध थोडंसं माझं लेट येतं, बघूयात. नाहीतर जवळच आमच्या हॉटेल आहे आणि तिथूनसुद्धा माझा दूध आणण्याचा विचार आहे, जर का त्यांचं नाही आलं तोवर तर. तर इथे बघा, मी सगळा ओटा क्लीन करून घेते आहे. थोडा पसारा होतोच आपण घरात नसलं की, कारण की रोजचं आपण आवरत नाही, आवरायला नसतो सुद्धा. तर 1-3-4 दिवसानंतर माहेरून परतल्याच्या नंतर काय अवस्था होते घराची हे सगळ्याच गृहिणींना माहीत आहे, आणि मीसुद्धा तुमच्यासारखी एक गृहिणीच आहे. त्यामुळे आता सगळं एक क्लीन करून घेते. ओटा वगैरे क्लीन झाला की मग आपण छान असा चहा बनवूयात. आणि एक केकसुद्धा द्यायचा आहे मला, साधारणतः 1:11 आता वाजले असतील, साधारणतः 8-8:30, तसं मी तुम्हाला दाखवलं आहेच. आणि एक केक द्यायचा आहे, 1:11 आणि केकसुद्धा बेस लावायचे आहेत. माझ्या ओव्हनला थोडासा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी केकचे बेससुद्धा इथे गॅसवरतीच बेक करायला ठेवणार आहे. आता सगळंच हळूहळू होऊन जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता, सगळं झालं की मग तुम्हाला दाखवते किचन. तर आता सगळं धुवून वगैरे झालं आहे, आणि आता मी सगळं सुकं करून घेणार आहे, कारण की कसं होतं, जेव्हा आपण नसतो तेव्हा एक खूप सारी धूळ वगैरे येत असते. जरी सगळे दरवाजे खिडक्या बंद असल्या तरी अगदी छोटीशी बारीक सारीक अशी धूळ येतेच घरामध्ये. तर आता सगळं क्लीन झाल्याच्या नंतर मी चहा करणार आहे, आणि त्यानंतर केक द्यायचा आहे म्हटल्यावरती केकचे बेस लावणार आहे. आणि केकचे बेस लावले की मग क्रीम वगैरे फेटून घ्यायची, आणि त्यानंतर स्वयंपाक, कारण की केक थोडासा लवकर द्यायचा आहे, अर्जंट द्यायचा आहे. तर आता सगळं झालं की मग आपण गॅसचे जे बर्नर काढले होते ते ठेवून घेऊयात, आणि नंतर सगळं क्लीन करूयात. पुसून वगैरे कोरडं करून झालं की मग चहा वगैरे करणार आहे. तर आता पहिले सगळ्यात अगोदर बर्नर्स ठेवून घेते. तर कसं होतं, मी थोडं गावाकडून आहे, त्यामुळे थोडंसं इग्नोर करा, काही गोष्टी होतातच. आणि इथे बघा, मी छान असा गॅसवरती बर्नर ठेवून घेते आहे. माझ्या किचनला जे आहे तर खिडकी खूप मोठी आहे, अगदी प्रशस्त आहे, आणि त्यामधून अगदी सूर्यप्रकाश डायरेक्टली माझ्या किचनमध्ये येतो, आणि खूप छान असं सकाळी व्हेंटिलेशन माझ्या किचनमध्ये असतं, अगदी छान असा सूर्यप्रकाश येतो, तुम्ही बघत असालच समोरून, कारण की गावाकडून असल्यामुळे सूर्यप्रकाश मला मिळतो खूप सारा.
आणि किचनची खिडकी जी आहे तर तीही खूप मोठी आहे आणि लवकरच तुमच्यासाठी घराचा सुद्धा ब्लॉग करते माझं होम टूरसुद्धा करायचं आहे. ॲक्च्युली दिवाळीच्या अगोदरच करायची होती परंतु नाही जमलं. आता खूप दिवस नव्हते त्यामुळे लाइटरलासुद्धा थोडासा प्रॉब्लेम झाला तर इथे मी मॅच बॉक्सने पेटवलं आहे आणि आता थोडंसं आमचे आहो उठले तर त्यांना थोडंसं कोमट पाणी हवं होतं कारण की जसं कोरोना सुरू झाला आहे कोविड आल्याच्या नंतर डेली आम्ही सकाळी गरम पाणी पितो सगळेच घरातले कारण घरात मी माझे हस्बंड माझी दोन मुलं आणि थोडंसं पाणी कोमट झालं की त्यांना देते आणि त्यानंतर आता चहाचं बघते. तर त्या अगोदर मी इथे काय केलं कढईसुद्धा प्रीहीटिंगला ठेवली आणि कोमट पाणी यांना दिलं. कोमट पाणी झाल्याच्या नंतर मग चहाचं तर बघायचं आहेच परंतु त्या अगोदर बेससुद्धा लावून घ्यायचा आहे कारण की तो थंड पडला पाहिजे आणि त्यानंतर आईसिंग करूनसुद्धा तो सेट झाला पाहिजे. त्यासाठी थोडंसं लवकरच मी बेससुद्धा बनवायला घेतला आहे. तर आता मी घेतला आहे 1.5 किलोसाठी 1.5 किलोचा केक बनवायचा आहे त्यामुळे खालचा बेस जो आहे 2 टीयर आहे त्यामुळे खालचा बेस मी 8 इंचाचा घेतला होता जो टीन आहे तो आणि 1 किलोचं प्रीमिक्स घेतलं म्हणजे 400 ग्रॅम साधारणतः. तर मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवणार आहे की मी बॅटर कितपत बनवते कितपत पातळ ठेवायचं आहे किंवा कितपत पाणी टाकायचं आहे. आता मला डेलीचा अंदाज आहे त्यामुळे मी फारसं काही मेजरमेंटप्रमाणे कारण माझा हात बसून गेलेला आहे तिथे. जर का आपण जी गोष्ट रोज रोज बनवतो तर तिथे आपला हात बसून जातो. तर इथे बघा मी थोडं पाणी टाकून बॅटर जे आहे तर ते अगदी मिक्स करते आहे छान असं आणि त्यानंतर 8 इंचाचा टीन आणि त्याच्यावरती मी 5 इंचाचा टीन वापरणार आहे त्यामुळे मी तो केक छान असा 2 टीयर बनवणार आहे. तर केकचं शूट करायला मला जमलं नाही परंतु मी तुम्हाला स्टिकर देणार आहे इथे बाजूला. तर इथे बघा मी छान असं बॅटर जे आहे मिक्स केलं आहे 8 इंचाच्या टीनमध्ये मी 400 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं आणि ते छान अशी कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकता. खूप छान केक तयार होतो जेव्हा आपण व्यवस्थित जर का कराल आणि जीव ओतून कराल कारण कोणतीही गोष्ट करताना शक्यतो प्रेमाने करा. अगदी व्यवस्थित केली की ती खूप छान होते. तर इथे आता बॅटर ट्रान्सफर केलेला आहे टीनमध्ये आणि त्यानंतर व्यवस्थित असं ते पसरवून घ्यायचं आहे फ्लॅट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर टीन एक 2-3 वेळेस टॅप करायचा आणि कढाईमध्ये मी प्रीहीटिंगसाठी ठेवूनसुद्धा देणार आहे. तर हा केक द्यायचा होता. 1-3-4 दिवस मी नव्हते मला डेली ऑर्डर्स यायच्या 3-4 फोन्स तरी यायचे परंतु यावेळी माझं मी राहूनच घेतलं म्हटलं तर रोजच केक त्यामुळे. तर इथे बघा मी आता कढई प्रीहीटिंग झालेली आहे आणि टीनसुद्धा ठेवून देते. थोडासा मला क्रॉस वाटला तिरका वाटला त्यामुळे मी स्टँड अगदी स्ट्रेट ठेवते आणि त्यानंतर टीन ठेवून दिला आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून देते. झाकण ठेवलं की मी कमी गॅसवरती करून देते आणि साधारणतः अगदी कमी गॅसवरती 1-30 मिनिटं तरी लागतात. एकदम कमी गॅस केला आहे. आता इथे बघा आपला बेस होणार आहे आणि यावरतीसुद्धा मला एक छोटा 5 इंचाचा तर फायनली बेस वगैरे लावून दिला आहे आणि आता मी दूधवाल्याला फोन केला आहे कारण की आमचं जे दूध आहे गावाकडे शक्यतो ते म्हणतात ना रतिबाचं दूध असतं म्हणजे रोज सकाळी दूधवाला येतो. तर दूधवाल्याला फोन केला आहे आणि आता चहा पाणी वगैरे करूयात. घरात आलं की बघा किती आपण कुठे गेलो आणि कुठे जाऊन आलो की 2-3 दिवस नव्हते त्यामुळे सगळी घरात सगळं मेसीमेसी झालं होतं. सगळ्यात पहिले मी किचन ओटा थोडासा धुवून घेतला आणि आता ह्यांना पाणी गरम करून दिलं त्यानंतर बेस लावला आहे. आज 1.5 किलोचा केक द्यायचा आहे मला 11-12 वाजेपर्यंत. त्यांची एंगेजमेंट आहे एंगेजमेंट केक आहे 2 टीयर आहे 1.5 किलोचा आहे. तर हा मी 8 इंचाच्या टीनमध्ये लावून दिला आहे. माझ्या ओव्हनला थोडासा प्रॉब्लेम आहे ओव्हन जो आहे तर तो दुसरा जो मोड आहे कन्व्हेक्शन मोड तर त्याला प्रॉब्लेम आहे त्यामुळे मग आता शक्यतो मी एवढ्यात गॅसवरतीच केक बेक करते. तर बघा माहेरहून परतल्याच्यानंतर घरात किती मेसीमेसी होऊन जातं सगळं. तरी सकाळी उठल्यापासून सगळी झाडझूळ त्यानंतर सगळी साफसफाई केली बाहेर वगैरे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माझ्या घराचा सुद्धा व्हिडिओ पाहायचा आहे तर तोही मी लवकरच करण्याचा प्रयत्न करते. तर इथे आता दूध आल्याच्या नंतर चहा पाणी करू आणि बऱ्यापैकी तुमच्याशी थोडंसं शेअर करते.
तर इथे बघा वरद अगदी त्याचं कार्टून चाललं आहे आणि इथे मी दाखवते तुम्हाला त्याचं चाललेलं आहे टी व्हीवरती कार्टून. कोणतं बघतोय? सेल्फी विथ बजरंगी. तर मुलांचं कार्टून म्हटलं की त्यांना खूप आवडतं. तर इथे वरद बघतोय कार्टून आणि आता चहा, सगळ्यात महत्त्वाचा चहा. दूध येईलच, आता त्याला फोन करून झाला चहा झाला. आता जो बेस होता तर तो जवळपास आपला होत आलेला आहे साधारणतः 30 मिनिटांनंतर. कुठेही डोम शेप नाही किंवा कुठेही मध्ये श्रिंक झाला नाही, तर अगदी व्यवस्थित माझा हा केक झालेला आहे. आणि मी एका टूथपिकने चेक केलं आहे तर जी टूथपिक आहे ती क्लीन आली की आपला बेस जो आहे तो अगदी परफेक्ट झाला आहे असे समजायचं. आणि त्यानंतर आता गॅस ऑफ करून मी दुसरं जे 5 इंचाचं टीन होतं तर त्यालासुद्धा बॅटर बनवून घेतलं. तर इथे मी साधारणतः 150 ग्रॅम प्रीमिक्स घेतलं. केक बनवायचा आहे 1.5 किलोचा, त्यामध्ये मी 400 ग्रॅम घेतलं होतं. तर इथे 200 ग्रॅम घ्यायला हवं होतं, परंतु कसं होतं जेव्हा आपण 2 टियर केक बनवतो तेव्हा त्यामध्ये क्रीम जास्त जाते आणि वेट ऑलरेडी वाढतं, त्यामुळे इथे मी 150 ग्रॅम घेतलं आहे आणि 5 इंचाचा टीन घेतला. तर चॉकलेट फ्लेवरचा आहे आणि 2 टियर आहे, त्यामुळे दोन्हीही टीन्स मी सांगितले साईजेस, तो 8 इंचाचा आणि हा 5 इंचाचा. तर केक त्यामध्ये बॅटर मी 1 किलोचंच टाकलं, परंतु टीन मोठा वापरला कारण की आपल्याला केक मोठा बनवायचा आहे, 2 टियर बनवायचा. तर टीन व्यवस्थित टॅप केला की छान असं ठेवून द्यायचं बेक होण्यासाठी. मी फक्त एक स्टँड ठेवते जस्ट आणि त्यानंतर त्यावरती झाकण ठेवून द्यायचं. तर इथे तुम्ही बघत असाल तुम्हाला एक व्हिपक्रीमसुद्धा दिसत असेल, तर तीसुद्धा मी बाहेर काढून ठेवली, खूप वेळ झाला. आणि त्यानंतर हा बघा अगदी छान सॉफ्ट स्पॉन्जी आणि सुंदर असा बेस आपला कढईतसुद्धा तयार होतो. असं नाही की तुम्हाला केकसाठी ओव्हनच पाहिजे. तर हा केक झाला की आता आपण बघूयात चहाचं. तर मी आता सगळ्यात अगोदर चहा करायला घेतला आहे आणि आमच्या इथे बाजूलाच एक हॉटेल आहे तर तिथून मी दूध आणायला पाठवलं होतं माझ्या दीदीला. आणि कसं होतं जेव्हा आपण चहा घेतो तेव्हा एक फ्रेश वाटतं आणि कामालाही सुरुवात करता येते. तरीही मी बेस लावून घेतले कारण की म्हटलं गॅसही रिकामा होईल कारण गॅसवरती करावं लागतं आणि चहा पाण्यासाठी. तर इथे बघा चहा साखर टाकल्याच्या नंतर केक जो आहे सगळ्यात महत्त्वाचं, केक तर होतोयच आणि चहाही करायला ठेवला. दीदीने दूधसुद्धा घेऊन आली कारण की मी तिला हॉटेलमध्ये 1/2 लिटर दूध आणण्यासाठी पाठवलं होतं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते दूधसुद्धा आणि पहिलं सगळ्यात अगोदर चहामध्ये आलं टाकते. तर मला किसणीसुद्धा सापडत नव्हती, किसणी आहे आल्यासाठी. तर इथे मी जे बटाटा शिनण्यासाठी किंवा सांडण्यासाठी जे असतं तर त्याने टाकलं आणि इथे दूध आणलं आहे दीदीने. तर आता चहा झाला की क्रीमसुद्धा मी फेटून घेतली, क्रीम फेटून बाजूला ठेवून केक बनवायला घेणार आहे. तर इथे मी तुम्हाला स्टिकर देते कारण की मला केकचं शूट करायला जमलं नाही आणि आता आपण सगळं आवरून घेऊयात व्यवस्थित असं.